नमस्कार, मी किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आजच्या दिवसाची सुरुवात माझ्या सकाळच्या चहाने झालेली आहे। मला सकाळी सकाळी चहा लागतो। चहा घेतल्यानंतर माझ्या सकाळच्या सर्व कामांची सुरुवात होते। तर मी इथे पहिले चहा घेऊन घेते आणि मग बाकी कामांना सुरुवात करते। आता इथे माझे सर्व कामे झालेली आहेत बाहेरची। झाडणं, अंगणात पाणी घालणं, घरातनं झाडणं पुसणं सर्व कामं झाले आहेत। त्यानंतर मी आता सकाळचा नाश्ता करत आहे आणि नाश्ता करता करताच मी स्वयंपाकसुद्धा मांडत आहे। तर मी इथे वरण भात लावला आणि त्यासोबतच मी सोले भिजत घातलेले होते, तर ते सुद्धा मांडले। म्हणजे एकाच वेळी माझा वरण भात आणि सोले कुकरमध्ये शिजणार आहेत। त्यामुळे माझ्या वेळेची आणि गॅसची सुद्धा बचत होणार आहे। आणि हे सोले जर आपण भिजत टाकून वाफवून ठेवले तर आयत्या वेळेला तुम्ही त्याची चाट करू शकता किंवा उसळसुद्धा करू शकता। इथे मी आता नाश्त्याची तयारी करत आहे आणि आप्पे करत आहे आणि आप्पे प्रीमिक्सपासून तयार करत आहे आणि हा प्रीमिक्स मी घरी तयार केलेला आहे। तर प्रीमिक्स कसं तयार करायचं ह्याचा व्हिडिओ जो आहे तो मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे। आणि ह्याच प्रीमिक्सपासून आप्पे कसे करायचे त्याचासुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे। तर मी प्रीमिक्स कसं करायचं आणि प्रीमिक्सपासून आप्पे कसे करायचे ह्या दोन्ही व्हिडिओंची मी लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते। तर मी इथे पीठ रात्री भिजवून ठेवलेलं होतं। दही न घालता भिजवून ठेवायचं, सकाळपर्यंत छान फर्मेट होते। त्यामध्ये मी मग बारीक चिरून ठेवलेला कांदा, शिमला मिरची, पत्ताकोबी आणि किसून घेतलेला गाजर टाकला आणि लसूण आणि मिरचीची मी पेस्ट केलेली होती ती सुद्धा टाकली। मीठ टाकून घेतलं चवीनुसार आणि इथे मी शेवटी थोडं इनो घातलेलं आहे। त्यामुळे आप्पे जे आहेत ते छान फुगतील असे। ते त्या आप्प्यांचं पात्र ठेवलं आहे, त्यामध्ये मी तेल टाकून घेतलं आणि ह्या आप्प्यामध्ये ज्या मला भाज्या टाकायच्या होत्या त्या मी रात्रीच चिरून ठेवलेल्या होत्या। त्यामुळे माझं काम सोपं झालं। आता सकाळी मला घाई नाही झाली आणि माझा ब्रेकफास्टसुद्धा लवकर तयार झाला। तर आता तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी जिरं आणि मोहरी घातलं, त्यामुळे खूप छान टेस्ट येते अजून। त्यात आता हे जे आप्प्याचं मिश्रण तयार केलेलं आहे ते टाकून घेतलं। पूर्वतयारी करून ठेवली की त्यामुळे कसं काम सोपं होऊन जाते आणि आपल्याला सकाळी घाईघाई होत नाही। दूधसुद्धा आलेलं होतं, तर दूध तापायला ठेवलं एका बाजूला माझा कुकर झाला वरण भाताचा आणि इकडे नाश्तासुद्धा तयार होत आहे। तर दुसऱ्या दिवशी आपल्याला कुठला नाश्ता करायचा आहे, कुठली भाजी करायची आहे हे जर ठरलेलं असलं तर त्याची पूर्वतयारी आपण रात्रीच करून ठेवली तर सकाळी कुठलीही घाई होत नाही आणि सकाळचं जे काम आहे ते आपलं लवकर होते। इथे आता आप्पे एका बाजूने शिजलेले आहेत, मी पलटवून घेत आहे। आप्प्यांचं प्रीमिक्स तयार करून ठेवलं असल्यामुळे मला म्हणजे डाळ तांदूळ वगैरे भिजत घालण्याची गरज नाही पडत आणि माझं काम सोपं होऊन जाते। इथे आता हे आप्पे तयार झालेले आहेत, मी काढून घेते। मी इथे जे व्हिडिओ वगैरे तयार करते आता जे रेसिपीची करत होती तर आता थोडं चेंज केलेलं आहे। तर हा चेंज तुम्हाला आवडला आहे का आणि कसा वाटला तर मला कमेंट करून नक्की कळवा। तर इथे मी डेली व्लॉगसोबतच माझे जे काही डेली रूटीन आहे त्यासोबतच माझ्या ज्या काही रोजच्या रेसिपीज आहेत त्यासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। तर इथे एक बॅच झालेली होती आप्प्यांची। आता हे थोडं जे पीठ उरलेलं होतं तर मी त्यामध्ये आता जे काही जेवढे होतील तेवढे टाकून घेत आहे आप्पे। आणि माझ्या ह्या ज्या रेसिपीज आहेत तुम्हाला कशा वाटतात त्या मला कमेंट करून नक्की कळवत जा आणि लाईक करत जा, शेअर करत जा आपल्या फ्रेंड्समध्ये, फॅमिलीमध्ये आणि रिलेटिव्समध्ये। आणि जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा।
इथे आप्पे तयार झाले. आम्ही ब्रेकफास्ट करून घेतो आणि इथे हळद घालून मी दूध तयार करून घेतलेलं आहे. मला आणि माझ्या मिस्टरांना सकाळी दूध लागते, तर आम्ही हळद टाकून केलेलं दूध पितो. आता इथे मी भाजीची तयारी करत आहे. तर फुलकोबीची भाजी करत आहे. मी फुलकोबी रात्रीच चिरून ठेवलेली होती आणि कांदेसुद्धा मी सोलून ठेवते आणि टोमॅटोसुद्धा धुतलेले होते. मी एकाच डब्यामध्ये टोमॅटो, सोललेले कांदे आणि काही मिरच्या ठेवून घेते, म्हणजे मला सकाळी मग घाई होत नाही आणि भाजी फोडणी टाकताना पटकन चिरून भाजी फोडणी टाकता येते. भाजीसुद्धा मी चिरून ठेवलेली होती. तुम्हाला जी काही भाजी करायची असली दुसऱ्या दिवशी, तर तुम्ही आदल्या दिवशीच त्याची तयारी करून ठेवत जा, म्हणजे सकाळी घाई होत नाही आणि काम पण लवकर उरकते आपलं. भाजी फोडणी टाकून झाल्यानंतर मी लगेच कणिकसुद्धा भिजवून ठेवून दिली बाजूला. कणिक भिजवून 10 मिनटं बाजूला ठेवून द्यायची झाकून, म्हणजे कणिक छान मुरते आणि पोळ्यासुद्धा खूप छान मऊ अशा होतात. तर मी इथे लवकर कामं करून घेतले, स्वयंपाक लवकर आटोपून घेतला, कारण आम्हाला अजून एक दुसरं काम करायचं होतं आणि ते कुठलं तर ते मी तुम्हाला पुढे दाखवते. तर इथे आम्ही ही नेट बांधून घेतली. ऊन खूप वाढलेलं आहे, त्यामुळे नेट पहिले बांधून घेतली आणि कूलरसुद्धा लावून घेतला. आता 3-4 दिवसापासून खूप ऊन तापायला लागली आहे, खूप उष्णता वाढलेली आहे. त्याच्यामुळे झाडंसुद्धा मग खराब होतात, झाडांना पण ऊन लागते. तर म्हणून मग आम्ही इथे दरवर्षी नेट बांधतो. तर मार्च किंवा एप्रिल महिन्यामध्येच ही नेट बांधून घेतो, पण ह्यावर्षी ढगाळ वातावरण आणि सतत पाऊस यायचा, त्याच्यामुळे आम्ही नेट बांधली नव्हती आणि गरजसुद्धा नव्हती. सावली आणि छान थंड वातावरण राहायचं, पण आता ऊन खूप तापलेली आहे 3 दिवसापासनं, तर त्यामुळे आता बांधून घेतली आम्ही नेट इथे. तर मला हे काम करायचं होतं, म्हणून मी भराभर कामं करून घेतले. सकाळी स्वयंपाक, नाश्ता आणि इथे सूर्य मावळत होता आणि खूप सुंदर दिसत होता हा सूर्य जो आहे, मावळतीचा सूर्य, म्हणून मी माझ्या मोबाईलमध्ये कॅप्चर करून घेतलं. आणि इथे आता संध्याकाळ झाली होती, दिवे लागण्याची वेळ झालेली होती. तर मी इथे हा एक दिवा लावून घेत आहे. ह्या दिव्याच्या वर एक वाटी आहे, त्यामध्ये मी थोडा कापूर टाकून घेतला. हा दगडी कापूर आहे, तर मी त्याचा थोडा तुकडा तोडून तो त्या वाटीमध्ये घालून घेतला आणि मी खाली इथे दिवा लावून घेत आहे. त्याच्यामुळे काय होते की जो कापूर आहे तो जळतो आणि त्याचा सुगंध, त्याचा अरोमा जो आहे तो घरभर पसरतो.
त्यामुळे वातावरणाची सुद्धा शुद्धी होते, घरातलं वातावरण प्रसन्न राहते, एक पॉझिटिव्हिटी राहते आणि जे घरात काही बॅक्टेरिया वगैरे असले तर ते सुद्धा नाहीसे होतात. तर त्यामुळे कापराची एक छोटी वडी किंवा हा दगडी कापूर असला तर त्याचा एक छोटासा तुकडा टाकून ते लावायचं. त्याच्याने खूप छान वाटते, प्रसन्न असं वाटते. तर इथे एक गणपती बाप्पांची खूप सुंदर अशी फ्रेम आहे माझ्याकडे. मी त्याच्या खालीच तिथे मी लावलेला आहे हा दिवा. तर माझा आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि आवडला असेल तर लाईक करा. थँक्यू.